नमस्कार टूवाल्यांनो, कसे आसात बरे मा? तर मी योगेश परब पुन्हा एकदा आपला स्वागत करतोय आपल्या लाडक्या चॅनलवर. आणि आज मी मालवणीतून व्हिडिओची सुरुवात केलंय, म्हणजे तुमका कळलाच असतात की आज आपल्या बरोबर असं आपली आहे. तर आहे आपल्या जे जुने औषधी वनस्पती होते, जे पूर्वीच्या काळी वापरले जायचे, त्याची माहिती आज आपल्या या व्हिडिओतून देतली असा. तेव्हा चला आता आपण ऐक भेटूया. बऱ्याच दिवसांना आहे आपल्या वांगडा कसा, तर मॉप दिवसांना आहे आपल्या वांगडा कसा आहे. आज काय दाखवतलं? आज सर्दी खोकलो जाता त्याच्यावर काड्याचा सगळा सामान दाखवतले. आहे ना, म्हणजे आधीच्या काळात जेव्हा आधीच्या काळात म्हणजे जंगलातून शोधून आणलेला. आहे ना, आता आपल्याला आयता मिळता. आता आयता बाजारात मिळता. कणकुलीत एक आबा उचल्यांचं दुकान असा, त्यांच्या दुकानात काड्याचा सामान म्हणून एक पाऊचच मिळता. त्याचं मी हे बाजूक फोटो टाकीन, तुमका कळत म्हणजे कशी पिशवी असतात ती, त्यात सगळं पॅकिंग केलेलं असतं ना. हा ते दाखव बघूया. हे बघा, याच्यात सगळी पॅकिंग असतात. ह्याच्यात सगळी आता जवळजवळ मी त्याच्यातले 11 वस्तू काढले त्याच्यातले. आहे ना, 11 मोजे बघ. हा. तर आधीच्या काळात जेव्हा डॉक्टर वगैरे नसायचे तेव्हा तुम्ही आहे हेच इलाज करायचंस ना. रानासून घालायचा पुड्याचा पाठ, म्हणजे वाळेऱ्या काळेऱ्या, आहे ना. उपरसळी. तेव्हा डॉक्टर वगैरे काय नाही. काय नाही. तुका अनुभव, तुका औषध देऊन आम्ही स्वतः अनुभव घेतला. पोटात दुखायला लागला तर पाडवळीचा पाळ खाणार उजळून पाण्यात भरवायचा. म्हणजे जे काय असत ते घरगुती उपाय, घरगुती उपाय. डॉक्टरकडे जायची गरज नाही. अजून डॉक्टर नाही त्या परमेश्वराच्या आणि त्याच्या पुढे पण लागाने नको डॉक्टर तुमका. तर आता आपण काय काय असं त्याची एकदम माहिती सांगूया. आईन सगळं सामान ताटीत काढून घेतलेला काय. आता या काय काय असं आपल्याला सांग. ही सोनामुखी, ही काड्यासाठी उपयुक्त होती. ही सोनामुखी ही पण आपल्या रानात असा. ही का कडू सफेद गुंजीचं पालो हो, पण ते का बाजारात सोनामुखी नाव. या कसं झाड असतं बारकेसा, येल असता, येली सारखे असतं. येल असतात त्याच्यात शेंगो धरतो त्याच्यात ते बियो असतात. गुंजो कसे हो, लाल गुंजो तसाच झाड असता. या तसा वेल असता त्याची, त्याचा वेल असता. त्याच्यानंतर ह्या काय ही वावडिंगा, ही पण रानातच असतात जंगली. काय. हा, पण ही औषधी वनस्पती. आणि ही पिंपळी, हे येली लावचे लागतात घराजवळ. पाणी येली तो येल त्या काय हे शेंगो धरतात. म्हणजे आधी वय बी असायची, वय लावायचं वेल ना, सावरीवर शगलावर असं वेल लावायचं. नाग येली तो वेल म्हणतात ना, त्याची ही शेंग पिपळी आहे ना. ही सुकवलेली सगळी सामान सुकवलेली असतात. ती दुधात उकळून, दुधात उकडलेली असते. आणि हे बिबे, बिब्याचं आहे झाड कसं असतं. बिब्याचं झाड मोठा असतं, ताराबोरी सारख्या, आहे ना. अशी मोठी पाना. आणि ते व्हायचं बी असा की तशीच धरतात ते बोंडा धरतात काजू सारखी. हो, देटको असतात आणि ते का काजी सारखे येतात बिबू. ते पण सुकवलेले होते. त्याच्यानंतर पुढे काय ही तिरफळा. तिरफळा आपण दाखवलेलो असा व्हिडिओ. ओली तिरफळा कशी असतात ती सुकवलेली आहेत मग. हो, आणि ही सुंट असावी. ही बाजारातून आणली. घरात पण आम्ही करू ह्या लावून. ती हळदी सारखी असतात का? ती हळदी सारखी नाही, आल्यासारखी. खाली जमिनीच्या खाली उभ्या होतात, जमिनीत रिगतात आणि त्या सुकवून मग ही सुंट होता. आणि ही सोनेगार, ही वनस्पती जंगलीच, पण ही औषधी वनस्पती आहे ना. सोनेगार ही का म्हणतात. नंतर पुढे काय ह्या काय ह्या हरडो आणि ह्याच हरड्याचे हे पहिले काढलेले ह्याचा बाळ हरडो म्हणतात. पण ह्यो चांगलो औषधी. म्हणजे ह्या पिकाच्या आधी काढलेले असतात ते बाळ हरडो. ह्यो पिकलेलो आणि हे अगोदर काढलेले ते बाळ हरडे. पण एकाच झाडाची 2 जाती. आणि ह्यो ज्येष्ठ मध्ये ह्याची वैती वेल असता काय त्याची. येल नाही, रोप असतात त्याचे. पाना काठी तोडलेले तोडून काढायचे. काय हे मुरड शेंग. ही झाडात रानातच गावता ही मुरड शेंग. आणि हे काय अळशी होती. ही आळशी, ही बाजारातून विकत आमची लागतात. तर आई वैतो एक जिन्नस रवलाय का काय, सुका आवळो असं नाही तो. सुका आवळो, हेळो, ह्यो हरडो, हेळो नाया, हरडो, बाळ हरडो आणि आवळो. आणि आपल्या एक वेखंड काही गावाक नाही, पण ता एक अतिशय महत्वाचा असा ना वेखंड. वेखंड महत्वाचा. ताप जर पण मोठ्या माणसाचा, लहान पोरग्यांचा, तर वेखंड उजळायचा आणि लेप द्यायचो कपाळाक, लगेच ताप काढणार. त्याचा आम्ही बहुतेक वेळा आम्ही त्याचा अनुभव घेतलो असा ना. लहानपणी आमका ताच आहे करायची आणि त्याचा छान असं सुगंध पण येता.
एखांडाचो तो छान असं उळगो होय ना. हो. तर आता आपल्या काही एक आता त्याचं महत्व सांग, कशा सगळा ह्या वापरला जाता आणि काय आता त्याचं. हेतून घालूचा आता सांगते अजून. हा सांग. ह्याच्यात 2 बेलाची पानं घालायची. म्हणजे ह्या असं आता पूर्ण पाकिट मिळतं आपल्या दुकानात गेल्यावर. आणि- ह्यो सर्दी खोकल्यासाठी असं नाही, हो. काढू सर्दी करूसाठी. खोकलो मोडा येता सरायवर आता हा. गणपती आले का तेव्हा त्या मोड्यात पण एकदम गुणकारक. तर इथं पाकिट न्यायचं आणि ह्याच्यात आणि काय जिन्नस ऍड करायचे ते पण सांग. हा. त्याच्यात ऍड करायचं ह्यो घालायचो अडुळसो घालायचो, हा. कडू किराज घालायचा, अडुसाची पानं. पानं लाल पानं असतात अडुळशाची ती हा. घालायची, कडू किरायचे झाडू जाळी असतात त्याच्यावर हम्म. ते घालायचा एखाद रोप. आणि याची पारिजातकाची पानं घालायची कोळीची. हा. हा, आणि परत पांढरो कांदो पण लागतं ना. पांढरो कांदो घालायचो. हा. आणि बेलाची तिकटा घालायची. हा. बेलाची तिकटा घातली का परत तुळशीची राहणार पानं एक लागतील ना गे. तुळशीची केसरा सकट पाना ती काय ती सगळी होती पाण्यात उकळायचं होता सगळा पाण्यात उकळायचा. आहे ना. आणि त्याशिवाय उतूर या उपरसळीचा पाय घालायचा, हा. त्या पण चांगला गुणकारक. तर आता आपल्या बरेचशे गोष्टी दाखवूक मिळायचे नाही, पण पण सांगते. माहिती तरी घेऊया आईकडनं आपण. ते उपरसळीचा पाळ, अडकईचा पाळ हम्म. त्या घालायचा काड्यात, खूप बरं. चांगला. आणि तो आठवायचो ना काढो. काढो काढो जवळजवळ 4 पेले पाणी ठेवला तर आतून तर 1.5 ते 2 पेलेच करायचा. आहे ना. आणि तो काढो बाटलीत भरून ठेवायचो आणि रोज सकाळ संध्याकाळ घ्यायचो. 2 दिवसात ताप कमी. त्यात आई आणि वाईट जरा गुळ घालू होय ना. गुळ घालू करू जरा कडवड असतात तर कडवटपणा कमी होण्यासाठी. कमी होक ना. आणि गुळ कपावर गुळून दाय का. हा. आणि त्या 3 टाइम घ्यायचो ना दिवसात ना. म्हणजे दिवसात 3 टाइम घ्यायचो. त्याची एलर्जी नाही काय, त्याचं रिॲक्शन काय होत नाही. साधारण अर्धो पेलो घेऊ बरोबर. अर्ध पेलं तरी घ्यावा 3 टाइम. डॉक्टर एवढे जाऊची काही एक काही गरज एक नाही. गरज नाही. अतिशय रामबाण उपाय असावा ना हे. हम्म. तर आता माहिती सांगतो ना काय काय, म्हणजे आता एक आपल्या खायच्या आजारावर साधारण काय आपण वापरायचो ते माहिती सांगतो ना. हा. हे झालो कप खोकलो हा. वडा. मडा इला तर त्याच्यावर हे झालं तापावर. हा. आणि खूपच ताप इलो तर एखाद उजळून डोक्यात लेप काढायचो, ते ताप उतरतो लो. ताप उतारतो. आणि तुळशीची अगदी केसरा सकट आणायची. हा. एवढं पालवण तो उकळायचो, त्याच्यात गुळ घालायचा तर पेढोभर पाणी पिऊन द्यायचा, हम्म. लगेच ताप उतारतो. आहे ना. हा, आता परत- ह्याच्यातलं एकेकाची माहिती सांग आता, खायच्या आजारावर काय मुंताजी परत असतात कडू किरात त्या सुद्धा एकदम गुणदायक तापावर. तापावर. हा, काडे किरातच त्याचं नाव. तर असं लांब पानं असतात आणि त्याका शेंगो येतात बारीक बारीक तर घ्यायचा कसा पण, हा. घ्यायचा कसा. त्या रोप ह्याच्या सकटच कापायचो, फांदी फुला सकट. हा. आणि ते सुकून ठेवायचे. आबा ठाकूराकडे किती रे मग कवडा असाल की कवडा नाहीत लोका आहे ना. विकवा. तर त्या उकडायचा बारीक करून, हम्म. त्याच्यात गुळ घालायचा आणि ताप पिऊन द्यायचा 2-3 टाइम दिवसातून. ताप काढलो. हा. तर आता हे होते ताटात आपण काढून घेतलो, जेवढी आपल्याकडे उपलब्ध असत तेवढी. त्याच्यातली माहिती आता सांग आता आमका साधारण काय काय. त्याच्यातली ही पिपळी हा. आणि ह्यो बिबो आणि पिपळी, ह्यो बिबो. हेरडो हेरडो. आणि ह्यो या ज्येष्ठ मधाची काठी. काठी उजळायची हा. आणि त्या जिभेवर चाटून द्यायचा मध घालून. हा. लगेच खोकलो बंद. आणि घरघुर करतात पोरा. त्याच्या अगोदर म्हणत वायगेमान भरला हा. तर लगेच काढा. आहे ना. हो. चला ह्यो एक उपाय झाला. आता दुसरं काय एक आणि सांगतो. हे काढून दिलं तापावर मोड्यावर ना, काय जुलाब व्हायचे 1-2 हा. 2 दिवस काढायला किंवा 1 दिवस जरी काढले 3 हा. टाइम जुलाब झाले की मोडा पडायला. हा. हा. आळशी घालायची, हे मुरड शेंगू घालायचे आणि पोटा बिटात मुरडा कराने अशी जरी उडून पाणी असून दिली तरी हे होता, बरा होता पोटा दुखायला. नंतर आई जुलाब वगैरे लागल्यानंतर तू कॉफीत नाही द्यायचं ना आमका, किंवा कोरी चाय मधना लिंबू घालून लिंबू पिळून द्यायचा. तो पण एक चांगला उपाय असा ना. हा. कॉफी करायची, साखर नाही घालायची. हा. आणि त्याच्यात आता लिंबू ब्लॅक पिळायचं. कॉफी म्हणतात ते का, म्हणजे कोरी Black कॉफी द्यायची. आणि त्याच्यात लिंबू पिळायचा. आणि ताव करून नाही काढला, हा. जुलाब नाही थांबले हम्म. तर एवढा दूध घ्यायचा तापलेला हा. आणि लिंबू 2 भांड्यात घ्यायचा पटकन असं ह्याच्यात त्याच्यात ओतायचा आणि पिऊन घ्यायचा. नाहीतर लिंबू साकेचा दूध हा. तर पाट्टाला. साकेच्या उदर पोटात डाव खाया लगेच जुलाब बंद. हा. हा. तर हे जे तुमका बिबे दिसतात ते आम्ही तुमका दाखवलो. भिडा वळसवताना आईन वापरलेल्यान. तर त्याच्या आई औषधी आता गुणधर्म वापरतात ना, ते हो. पण सांग जरा काय काय ते आता ना ह्या बिब्याक 2 बाजून टोपायचं, हा. टोयकेन ना तर सुरू येईल.
हा. आणि गोड्या त्याला ती बत्ती लावायची. हा. बत्ती लावायची आणि ते खाली ह्याच्यात ना एवढंसं ह्या दूध घ्यायचा. हा. जुलाब भोक लागले तर हा. मुलाक आता लय जुलाब होतं थांबत नाही मी असं केलेलं होय. आणि त्या सुनीलला दिले होते हातपाय लोक होते त्याचे झाड्यात जाऊन जाऊन तर तेव्हा औषध दिले आणि ते बरं झालं. आहे ना. आणि एक दोघांका दिले तावड्याच्या म्हणजे पुन्हा एकदा सांग काय करायचं बिबॅग ह्या दोन बाजून करायचा टोपायचा हा. आणि बत्तीवर धरायची गोड्या तेलाची बत्ती तापवायचं होतो आणि वरती. खाली ढीस धरायची. त्याचे असे प्लॅस्टिक जायला कसे थेंब पडतात तसे थेंब पडतात थेंब टिंकाचे. त्या काजिवले म्हणतात. काजिवले. हा. ते काजिवले 4-5 द्यायचे त्या ते दुधात पाडायचे थंड दुधात. हा. आणि ते द्यायचे जरा तोंडात खोबरेल तेल लावायचं. हा. न जाणू आजूबाजूला क्रेडिट लागलो लागलो तर, तर हा. नेमक्या तोंडातच जाऊ काय बरोबर. जिबे विवेक लागलो तरी काय जो फोड येणार ना. हम्म. ते त्या दिला का लगेच जुलाब बरं. आहे ना. हा. आणि ते वातावर पण तुम्ही लावायचं असणार तर आपण सांगू. वातार काय करू माहिती आहे बिबो टोपायचो बत्ती लावायची आणि तो पेटलो बिबो काय खोटे तर ह्या द्यायचो चटको द्यायचो चटको घ्यायचो का वाट भरू. आहे ना. हो वाईट जरा कळ सुसूक लागायची कळ सोसूक लागा पण कळ जाऊ काही होती कपड्यात तरी बरा वाटा होता. तर बरा वाटायचा. आणि नंतर एक काशाच्या वाटीन पण तुम्ही पाय घासायचात घासीत ना. होता पाय कशाचे ते काय आपण करू? सांग जरा. त्या आम्ही राई लसूण हा. घालून एवढा तर आमचं टोपच होतो त्याचं तांब्याचं हा. त्याच्यात तर तेल करू आणि त्या तेल लावून मग काशाची वाटीन घासू एक काय वाटी पुटली बनवली. आहे ना. हा. ते पूर्ण तळवे घासायचे ना. पूर्ण तळवे घासायचे काय बरे झाले. त्यांना पाय दुखाविकाचे बंद वाद वगैरे बंद. बिटायचे बिटायचे पाय ना हा. ते बंद व्हायचे आणि आराम पडायचे. त्याच्यावर पण रामबाण उपयोग दिला. रामबाण पाय आता सध्या त्या कोण करताना आपल्याला दिसतच नाही कोण काय. करताना दिसत नाही. आणि ती काशाची वाटी घासताना एकदम काळोसो राप पण काळ होता ना. राप होता दिसतो आहे ना. अंगातली आणि उष्णता येऊन होय. आणि आई चुनो पण तू वापरायचंस ना. आपण चुनो तू आधी कसा पान बिन खायचा खायचंस या तेव्हा. असा दुखाक लागला ना हम्म. ते हात पडलं दुखता वाच भरलो तर चुनोनी गुळ खालवायचो हा. भांड्यात एका हा. आणि ते असं लेप काढायचं त्यावर कापूस बसवायचो. हा. दुख हाटा तेव्हा तो कापूस निघा. आहे ना. हा. आता आपण ते लेपपट्टी बाजारात आणता होतो हम्म. आणि तो दूध लावतो दबाव तसं. लेप लावतो तसं. हा तसं व्हायचं त्याचा उपयोग. नंतर आई डोक्याच्या हय पण लावायचं. डोक्याचं दुखत असतात तर हय ह्या साईड हा, लावायचं. लावायचे दोन हय, दिसतोच चुनो चुनो लावायचो ना. दिसतोच चुनो लावायचं. म्हणजे डोक्यात जर दुखत असत तर काही तू आकाक ह्या दाखव. दोन आकाक जर टेपलं हे केलं ना असं दाबलो हा. तर दुखाचा ते बरं चुनो चोळून ठेवायचो असं टिकली सारखं लावून ठेवायचो. लावून ठेवायचं. त्याच्यात जखम वगैरे झाली तरी पण नाही जखम नाही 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 जखम झाली तर त्याच्यावर चुनो लावायचास ना. लावायचं जखमीवर लावायचं. हळद लावायचास. हळद चुनं लावायची. आणखी एक सांगते का हे लक्षात आहे. पायाक आता काय दुखलंय पायाक ना हा. तर ह्यो बिबो आणि 501 साबण किंवा आता तो कपड्याचं साबण लावा हा. उजळायचो आणि त्याचं लेप द्यायचो. बिबो आणि कपड्याचं साबण. साबण उजळायचो आणि लेप द्यायचो तर कशासाठी. दुखीवर पाय बी दुखतात त्याच्यावर. असं दुखता किंवा ठ्याचाल द्या बोटी हा. तर ती का लेप काढायचो. आहे ना. आणि पाय मुरगळल्यावर आई एक तू करायचंच बघ हळद त्रुटी घालून. हळद तुरटी घालून तो या चिने लॉन हा. तो घालून त्यांना मालिश करायचो गरम गरम. आहे ना. हा, त्यांना बरे व्हायचे. म्हणजे चिने लॉन तुरटी तुरटी हळद हळद आणि तेल तेल या सगळं मिक्स करायचा. मिक्स करायचा आणि तिला मालिश करायचा. आहे ना. तो पण अतिशय एक रामबाण उपाय होता रामबाण ना. उपाय डॉक्टरकडे गेल्याशिवाय शिवाय घरातलं आता डॉक्टर आता वाईट जर खूपला उठला की आपण डॉक्टरकडे धावतो तेव्हा तसा त्याचा नव्हता. उपयोग नाही. तेव्हा वैद्य आम्ही असायचे. रानात पण रवलेली असं. आणि आधी अशी होती की औषधाचा आपण आता ह्या नावा घेतलो म्हणजे हो. औषधांची ती नावा घ्यायचो नाही ना. नाही नावा घेतली तर पाळत नाही म्हणायची. हा, नावा घेतला तर त्याचा गुण कमी होता गुण कमी होता. अशी तेव्हाच्या लोकांची समज आता होती. परत सुलाप लयच होतं मोठ्या माणसांका तो पुढ्याचा पाळखाना आणायचा हा. आणि ताकात उजळायचा आणि त्यावर जो पेलो द्यायचा लगेच चांडाक बंद. आहे ना. हा. पण ह्या आधी तुम्ही नाव नाही घ्यायचं. नाव न घेता सगळं नाव ह्या न करायचं. घेता आणायचा. आणि पण असं ह्या पण असायचा नाही खायच्या वेग उजळायचा किंवा असा पण एक नाही. ह्या होते ना. ते झाड केव्हा औषध केव्हा आणायचं माहित आहे हा. का? रविवार किंवा बुधवार ह्या 2 दोनच दिवसाला दिवसात पण काढू जाशी ना हा. तर तुझी सावळी त्याच्यात पडता नाही. पडता कामा नाही. हा असं काढायचं होतं. होय, ते असे बरेचसे नियम होते. आणि काय तुला आठवतात तर सांग तसे. आणि आता नंतर चंद्राच्या उजेडात ठेवून पण काय काय आपण गोष्टी करायचो ना. हो. त्या एका सावळी पडत्या नाही झाडावर झाडावर काय तर सवय बादना पडणार नाही. आणि
तेव्हाच्या लोकांका बरोबर रानात खायचा झाड खय असा, खायची वेल खय अरे असा. किती एवढी पाळा खाणार नाहीत आमचे वडील. हा. पराटणीचा पाळ, उपसाळीचा पाळ, अडकईचा पाळ, कुड्याचा पाळ, हम्म. अशी धोत्र्याचा पाळ हा. तेव्हा इथं सगळं आणून सुकून ठेवून द्यायचो, सुकून ठेवून साठो करून ठेवायचो. साठव करून. आणि त्या मग बाळवशीत कोण बाळंतीन झाली. आता ही बाळंतीन झाली ना आणि ती अडली या गरोदर बाई, हा. तर तिका सुद्धा आम्ही औषध देऊ. कलम का आणायचो, चांगलं उकळायचो. हा. त्याच्यात अगदी पेलोभर पाणी ठेवायचं, त्यांचा अर्ध पेलो पाणी करायचं, त्याच्यात गुळ घालून त्या खाऊ द्यायचा. डॉक्टरकडे गेल्याशिवाय डिलेवारी. होय ना? आणि आमचे झाले, माझी झाली या, बरोबर. माझ्या आईनं तेव्हा सगळ्या घरच्या घरीच घरच्या घरी. हॉस्पिटल दोन पोरगी माझी घरातली आहेत. आहे ना. त्यांना डॉक्टर माहित नाही. तेव्हा लोकांमध्ये दणकट होती आणि ह्या पण होती, मजबूत पण होती. कोणाक माहिती, घरात माहिती नाही. आणि तो जन्म झाला तो दादानी बार मारल्याने तेव्हा म्हणतात कोण कसले बार तर कोण म्हण दादांच्या बेबीत मुलगी झाली. तेव्हा त्यांना माहिती, तसं माहित नाही. देवांनी केलेला जेवच्या आधी या अशा जन्मला कोण. आणि लहान मुलांका पण अशीच औषधं घरच्या घरीच ना. घरच्या घरी. तेव्हा डॉक्टर वगैरे अरे काय व्हायच्या देतात? त्याच्यानंतर आहे बाळगुट्टी पण देतात ना गे. हो, बाळगुटी देतात. ती काय आपल्या आता बाजारात सहज उपलब्ध होतली, सहज उपलब्ध होता. पण ती कशावर द्यायची, काय त्याचा उपयोग तर आपण हे आता सांगूया. बाळ औषध मुलांका झोपत नाही, जलामली ना का चौथ्या दिवशी औषध भरूचा असता बाळ औषध. हा. मग चौथ्या दिवशी ही सगळी औषधं आम्ही तयार करून ठेवू. हा. मग गरोदर बाई असली का ती औषधं तेव्हाच आम्ही तयार करून ठेवू चुकून. तर बाळगुट्टीचं सांगा ती पहिल्या ठिकाणी. रिंगियापासून बाळगुटी म्हणजे हे बाळ हरडू, बाळ हेळो, हा. बाळ हेळो सुद्धा असता तो बारीक. हम्म. हेळो, हरडो, सकफळ, हम्म. बिबो, ह्याचा पाळ, कापर भेंडेचा पाळ, हा. कोराटणीचा पाळ, अशी सगळी पाळा म्हणजे पाळा एकत्र केली म्हणजे ती बाळगुटी झाली. आणि ती उजून कशात ती द्यायची. पाण्यात उजळायची आणि जरा ठसको द्यायचो ते का तो लोखंडाचो, हा. कोयती बिती नाही तर हे तो काही तो असतो तो गरम करून चुलीत. गरम करायचो लोखंडी. हा. ना तेव्हा काय चुलीत बापरे आग केवढी तरी. त्या एवढ्या वाटीभर उजळला, हम्म. तो तापवलं आणि भुतू घातलं का वास काय आहे त्या औषधात, हा. खमंग. आणि तो द्यायचो, त्या बाळगुटी म्हणून त्या औषध द्यायचा द्यायचा. का मुला ठणठणीत का झोपली 2-2, 3-3 तास. ते काय दिवस त्याचे ठरलेले होते काय द्यायचे काय. ना रविवार आणि बुधवार फक्त या 2च दिवसात द्यायचं. 2च दिवसात. रविवारी जन्म झालो होतं मग त्या दिवशी औषध नाही द्यायचा. 3 महिने बुधवारी द्यायचं. बुधवारी द्यायचा. म्हणजे असे त्या दिवसात दिला तरच त्याचा उपयोग. आणि पाळता. हा. तर नाहीतर- अशी समज होती आधीची याच्यात. औषध देताना सुद्धा त्याचे नियम होते. हा. कसे चुली जमिनीत पाठ टिकले लावायचे होता धडसावला काय, हा. पोरग्याच्या डोक्याक लावायची, बोंबीक लावायची आणि डाव्या पायाच्या अंगठ्याक लावायची. हम्म. पोरग्या असतात बरोबर. पोरगो असतं तर उजव्या पायाच्या अंगठ्याक टिकली लावायची औषधाची. हा. आणि नंतर त्याचा भरवायचा. बरोबर. असे नियम होते म्हणून ते नियमाप्रमाणे नियमात पाळा होता. केला तर पाळता. बरोबर. हा. त्याचो ह्या वेळचो. हे आता वयता आमका आता आमच्या गिराणीला हम्म. तर आम्ही काय करू सांग, सकाळी रात्रीचा गिराणा सकाळी उठान पहिले सारवान करायचा. हम्म. सारवला का आंघोळ केली, हम्म. आंघोळ केली का बावड्यातून पाणी आणलं आणि तेव्हाच चाय केली आणि सगळ्यांनी आंघोळ करून पियाली. नंतर काय नाही दिवसभर. नाही गिराण लागून जाऊ गेल्यावरच सांगते. हा. आणि मग आपला नाश्ता पाणी खायचा मग करायचा. पण आंघोळ केल्याशिवाय कोणी काय खायचं नाही खायचं नाही. आणि घरात जायचं नाही किचनमध्ये. बरोबर. सावधीचा दिवस पण तसाच. होय. पहिले उठला का आधी सारवान, हम्म. तेव्हा मातीची घरा की ना होय. सारवला का आंघोळ्यात गेला. सारवलं की गोमूत्र शिंपडायचं झालं. आंघोळ करायची आणि गोमूत्र शिंपटायचं हम्म. आणि मग खाऊ पिऊचा. बरोबर. आता- आणि त्या रक्तचंदनाची एक बावली असतं बघ, त्याचं पण हे असतं ना त्या गे? बघ काय माळ घालते तो देवमाळ, हा. तेव्हा ती उजळून जेवणकारांच्या डोक्यात लावायची. लावायची. माझ्याकडे हा रक्तचंदनाची बावली. रक्तचंद्राची. आणि ते काय डोळे बिळे तर त्या पण करतात ना गे? हा ती ना डोळे येतात त्या का नाही, मग डोळ्यात काय मार लागलो जर हा. तर त्या उजळायची आणि वस्त्रगाळ करून त्या डोळ्यात घालायचा आणि ओतून तो टाकायचा. पण अतिशय जालिम उपाय असतो जालिम गे? उपाय. लाल जाते डोळे मार लागत हा. तर तेव्हा ती रक्तचंदनाची बावली घालायची. आता तो सध्या अतिशय महाग गावता, माझ्याकडे हा ती बावली, पण ती बावली सारखी बावली बनवलेली असायची. ती बनवलेलीच आणि आम्ही बघलं होती. बघलं तू होय. खै बघलं. असं हा सिलेंडर 2 होते ते, एक काय झाली एक हा. हा.
तर वय तसे ह्या होते ते का जाली मासे ते का उपाय ते आता होते. देईन तुका मी हा आणि काय? उधळली पण तर आई माका अजून एक आठवला की गालगुंडायलेली बघ माका एकदा, तेव्हा पण एक काहीतरी तू ह्या केलंस. हो ते नाकरे गुरुजींनी आणल्यानी हा. भुईचापू भुईचा आणि ते- पो असता तो म्हणजे ते- फुलं येतात ना गे. फुला येतात त्या का जमिनीतून हा. पानबिन काय नाही फुलाची येतात नुसती. तेव्हा त्याची मुंडी कुपडायची काढायची हा. आणि ती पाण्यात उजळायची हम्म. आणि तिचं होई लेप द्यायचं आणि वर वरिय दाखवायचं वरीवर त्याला लावायचं. वरियरावर बसवायचो हा. काय दुसऱ्या तिसऱ्या गालगुंडा संपली बरोबर. माका अगदी चांगला आठवता लावलंय माका तुका. गालगुंडा. गालगुंडा येली कोणाक माहिती नसत तर अक्षरशः म्हणजे तोंड हलवूक जमत नाही. जमत नाही गाल असे सुजल्यासारखे होतात ना गे. असा होता मडक्या तोंड उघडू पण शकत नाही, खाऊ पण जमत नाही. भुईचाफ्याची मुंडली उजळायची हा. आणि लेप द्यायचो आणि त्याच्यावर वरिय डासवायचो बरोबर का दुसऱ्या दिवशी पोरांका खाऊ पिऊ गावला आहे ना. तो पण आम्ही एक- एक करून बघले स्वतः हा, तो एक अतिशय उपयुक्त असो असा गालगुंडा. किती वर्षापूर्वी ते नाकऱ्या गुरुजींनी एक मुंडली आणल्यानी हा. तिचा तर अजून आम्हाला तेव्हाची लोक ती सगळी जपून ठेवायची, जी काय औषधं असतील, जे काय वनस्पती सगळा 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 सुकून ठेवायची ना. आणि रानपडवळ म्हणून एक रानात असता बघ हा. ते ताप अगोदर लई आहे ना मग तापसर असायची गणपती गेले काय हम्म. तर ती रानपडवळ हुंदीरचे दिवस काढायची न बोलता आणि हाणून ते येली सुकून ठेवायची. असली एवढे येली आबा ठाकूर घेऊन ते आपल्याकडे कणकवलीत लोक. हा. आता त्याचा दुकान तिथे आबा ठाकराचं दुकान होता हम्म. तर एवढी ती गरुडी ह्या रानपडवळ ते हा. गेली आणि पण ते हुंदीरचे दिवस काढायचे बरोबर. आणि त्या सुकवायचं आणि ती काय एवढं पालं वाटलो आणि डोक्यावर घातलो त्यालाचून आणि ते पालं थोडं येली उकडलं आणि त्याला पाणी दिलं का ताप गेलो. नंतर नाही, आई, एक तापाला गुण काढ. ताप बी पिल्यावर ह्या पण लसूण वगैरे त्याची फोडणी देऊन तापण तेल घालायचं असणार हा डोक्यावर, तापवून टाळूवर हो. तापण सांगवायचं. ह्या मोहरी हा. लसूण हा. आणि थोडस ओऊ हो. एवढा बरा तेल घ्यायचा तापिल होतं आणि हा. डोक्यात दुखता तर आणि त्या चांगला ह्या करायचा आधी टाकायची लसूण हा. नंतर मोहरी टाकायची खरडून व्हायचं हा. आणि ते तडतडले का त्या तेल काढायचं आणि साधारण गरम असते ना डोकीवर घालायचा टाळूवर घालायचं. धगधगीत असते ना हा. आणि हातापायाक लावलंस का पोरगी बरी झाली आहे ना. हा, तापानं आणि मड्यानं. आधी त्याल घालूची पण आहे, कपाळाला घालूची पद्धत पण वेगळी होती, फक्त हो. टाळूवर घालायचं असतं. टाळूवर घालायचा आणि तसला थपथपायचा. फुडसून असा थपथप करायचा हा. हा. तर ती पण एक विशिष्ट आणि पद्धत पाठसून होती. घालायचा नाही फुडसून घालायचा पुढसून घालायचं म्हणजे पुढे रवान, रावण माणसाच्या समोर रवान घालायचा, पाठसून घालायचं नाही पाठसून कधी नाही ते. घालायचा कधी. अशी पद्धत त्यांना होती. बरे आमचं त्याच औषध तसे म्हणून तर मॉब- वर्षाचे 12 महिने आम्ही काम करू दिमरात बरोबर. तसे बरेचसे आहे ह्या असत ना गे. खूप तर जेवढे एक आठवले तेवढे उपाय सांगितले. केले तेवढे आहे ना असं आपल्याला सांगितल्या. अजून जर पुढे आहे काय आठवला तर आपण पुन्हा एकदा व्हिडिओ करूया. तर ह्यो तुमका व्हिडिओ कसं वाटलो आमका नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ लाईक करू विसरू नको आणि चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद आई आपल्याला माहिती दिल्याबद्दल.